नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण स्ट्रॉबेरी या पिकाविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्ट्रॉबेरी माहीत नाही असा शेतकरी सापडणं कठीण आहे. कदाचित काही जणांनी हे फळ खाल्लंही नसेल, पण स्ट्रॉबेरी हे फळ सगळ्यांना माहिती आहे, कारण स्ट्रॉबेरी हे जगातील एक लोकप्रिय फळ आहे. 18व्या शतकात फ्रान्स देशात याची शेती सुरू झाली, पण याचं जे मूळ स्थान आहे हे उत्तर अमेरिका असावं असं मानलं जातं. आपल्या देशात सर्वप्रथम स्ट्रॉबेरीची शेती उत्तर प्रदेश म्हणजे आजचा जो उत्तराखंड आहे ह्या भागामध्ये आणि हिमाचल प्रदेशचा जो डोंगराळ भाग आहे ह्या भागामध्ये 1960 सुरू झाली. परंतु उपयुक्त वाणांची उपलब्धता न होणं किंवा याविषयीच्या कृषी तंत्रज्ञानाची माहितीची शेतकऱ्यांना माहिती न होणं या कारणांमुळे या लागवडीत विशेष सफलता मिळू शकलेली नव्हती. आता अधिक उत्पादन देणारे उन्नत वाण, लागवडीबाबतचे कृषी तंत्रज्ञान, वाहतूक, शीत भंडारण सुविधा, पूर्वसंस्करण, तसेच टिकाऊपणा या बाबतीत प्रगत तंत्रज्ञानाची माहिती मिळू लागलेली आहे. त्यामुळं स्ट्रॉबेरीची जी शेती आहे हा एक फायदेशीर व्यवसाय बनत चाललेला आहे. बहुउद्देशीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या आगमनानंतर स्ट्रॉबेरीच्या विशेष प्रक्रियायुक्त पदार्थांना, उदाहरणार्थ जॅम, सरबत, कँडी, आईस्क्रीम इत्यादींनासुद्धा आता प्रोत्साहन मिळू लागलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गसुद्धा स्ट्रॉबेरीची शेती करण्याकडे आकर्षित होत आहे. या फळामध्ये असलेल्या फ्लेवोनाइड्स घटकामुळं हृदयविकाराचा धोका कमी होतो. तसेच यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियमसुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. या फळाची विशेषता अशी आहे की याच्या सेवनाने शरीरातील रोगप्रतिकारक क्षमतेमध्ये सुद्धा वृद्धी होत असते. स्ट्रॉबेरीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे डोळ्यांचे आजार म्हणजे असे मोतीबिंदू वगैरे सारखे किंवा कॅन्सरसुद्धा होण्याला प्रतिबंध होतो. भारतात स्ट्रॉबेरीची शेती शीतोष्ण क्षेत्रात म्हणजे थंड हवामानाच्या प्रदेशामध्ये सफलतापूर्वक केली जाऊ शकते. रोपं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लावली जातात आणि फळे फेब्रुवारी मार्चमध्ये तयार होतात. सध्या पॉलीहाऊसच्या माध्यमातूनही या पिकाची लागवड खूपच फायदेशीर ठरत आहे. या पिकाची लागवड हलक्या रेताळ जमिनीपासून ते भारी जमिनीमध्ये केली जाऊ शकते, परंतु सेंद्रिय पदार्थयुक्त कसदार माती या पिकाच्या लागवडीसाठी अधिक उपयुक्त असते. वालुकामय जमिनी जिथे पर्याप्त सिंचन सुविधा उपलब्ध असतील तिथे याची शेती केली जाऊ शकते, पण अधिक क्षारयुक्त म्हणजे विम्लधर्मीय जमिनी तसेच पाण्याचा योग्य निचरा न होणाऱ्या जमिनी मात्र याच्या लागवडीसाठी उपयुक्त नसतात. लागवडीपूर्वी जमीन मिथाइल ब्रोमाइडने निर्जंतुक करणे जरुरीचं असते, कारण जमिनीमधून जे काही कीड रोगांचे जे काही जीवाणू असतात, जो काही प्रादुर्भाव ह्या जमिनीमधून होतो त्यापासून पिकाला चांगल्या प्रकारे यामुळे संरक्षण मिळते. स्ट्रॉबेरीची जी रोपं असतात ही प्रमाणित आणि विश्वसनीय रोपवाटिकेमधून खरेदी केली गेली पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला अतिशय चांगले आणि रोगविरहित वाण मिळू शकतील. ज्यावेळेस आपण जमीन तयार करत असतो त्यावेळेस हे आरसेपचं एक चांगलं अतिशय चांगलं बायोला नावाचं एक जैविक उत्पादन आहे, ज्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही जीवाणूंचा ह्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. ज्यावेळेस आपण जमीन तयार करतो त्यावेळेस जमिनीवर जर हे बायोलाची जर आपण फवारणी केली शिफारशीनुसार तर त्याच्यामुळे ज्याच्यामधले जे जीवाणू असतात हे जमिनीमध्ये गेल्यानंतर कार्यरत होतात आणि पिकाला अतिशय चांगल्या प्रकारे जमिनीतील अन्न घटक जी द्रव्य असतात नत्र, स्फुरद, पालासारखी ती उपलब्ध करून देत असतात. जर आपण लागवड केली असेल तर त्या रोपांच्या मुळाशीसुद्धा या बायोलाची जर तुम्ही आळवणी केली तरीसुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. जमिनीतून पसरणाऱ्या रोगांपासून वाचण्यासाठी रोपांची मुळे बोर्डो मिश्रण, कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा डायथेनियम 45 द्रावणामध्ये 10 बुडवून लागवड करावी. ओळीतील रोपांमधील जे अंतर असतं हे साधारण 30 ठेवावे आणि रोपं लागवड केल्यानंतर मात्र हलकंसं पाणी देणं अत्यंत आवश्यक असतं. आता स्ट्रॉबेरीमध्ये सुधारित वाणसुद्धा उपलब्ध झालेले आहेत. यामध्ये मुख्यतः टियागो, टोरी, रेडकोट, कंट्राई स्वीट यासारखे चांगले वाण उपलब्ध आहेत, पण या फळांचा जो आकार आहे हा थोडासा लहान असतो. पण आता मोठा आकार असलेल्या परदेश वाण जे आहेत यांची लागवड आपल्या देशामध्ये सुरू झालेली आहे. यामध्ये चँडलर, पजारो, फर्न, ब्राइटन, बेलरुबी, स्वीट चार्ली यासारखे चांगले वाण आपल्याला आज उपलब्ध आहेत. ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करत असतो त्यावेळेस खताची जी मात्रा आहे हा खताची मात्रा जमिनीचा प्रकार आणि जमिनीची जी उत्पादन शक्ती आहे यावर निर्भर असते. त्यासाठी मातीचे जे परीक्षण आहे
ते करून जर आपण शिफारस जी केली जाते त्या शिफारसीनुसार जर आपण खत व्यवस्थापन केलं तर ते अधिक फायदेशीर ठरतं. कारण जमिनीचे जे आरोग्य आहे ते अतिशय अनमोल असतं. कारण जमीन जर बलवान असेल तर शेतकरी धर्मवान नसतो आणि ह्यासाठी ह्या गोष्टीवर ध्यान देणं अतिशय महत्त्वाचं असतं. स्ट्रॉबेरीसाठी सर्वसाधारण खत व्यवस्थापन या प्रकारे असू शकतं. यामध्ये आम्ही शेणखत किंवा हिरवळीचा जे खत आहे किंवा गांडूळ खत यांचा वापर करायला सांगत असतो. त्यानंतर ज्या काही पेंट असतात त्याच्यामध्ये निंब पेंट असेल किंवा करंज पेंट असेल किंवा एरंडीसुद्धा पेंट यासारखे ज्या पेंडी असतात याचा वापर करणं अतिशय आवश्यक असतं. त्यानंतर भात पीक जे असतं त्या भात पिकाच्या तुसाचा वापरसुद्धा फायदेशीर ठरतो. त्यानंतर काही जी रासायनिक जी खतं असतात त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा झिंक सल्फेट असेल किंवा फेरस सल्फेट असेल यासारख्या जी खतं आहेत यांचा शिफारशीनुसार वापर या पिकासाठी खूप फायदेशीर ठरत असतो. यानंतर विद्राव्य खतांचा सुद्धा वापर करायला पाहिजे. कारण स्ट्रॉबेरी हे जे पीक आहे हे विद्राव्य खतांना अतिशय चांगला प्रतिसाद देतं. यामध्ये 19-19-19 असेल किंवा 12-61-0 किंवा 13-0-45 किंवा 00-50 यासारखी जी विद्राव्य खतं असतात ही त्या पिकाच्या ज्या काही अवस्था असतात त्या अवस्थानुसार जर आपण याचा वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारचं जे उत्पादन आहे ते मिळू शकतं. त्यानंतर हे एक मायक्रोला नावाचं अतिशय चांगलं उत्पादन आहे. ह्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नघटक द्रव्य असतात. त्याच्यामध्ये झिंक असतं, त्याच्यामध्ये लोह असतं, त्याच्यामध्ये कॉपर असतं, मॉलिब्डेनम असतं आणि मॅंगनीज असतं. यासारखी जी सूक्ष्म अन्नघटक द्रव्य असतात ह्या खतांचा जर चांगला आपण उपयोग स्ट्रॉबेरीसाठी केला तर सुद्धा उत्पादन वाढ होत असते. स्ट्रॉबेरीचे जे उत्पादन आहे ते त्याचे वाण, खत, जलव्यवस्थापन तसेच हवामान जे बदल आहेत ह्यावर निर्भर होत असते. सामान्यतः याचे 10-12 टन प्रति एकर उत्पादन मिळते. युरोपियन देशामध्ये याची उत्पादकता निश्चितच जास्त आहे पण आपल्या इथंसुद्धा उत्पादन वाढीच्या दृष्टीने विविध प्रयोग सुरू आहेत. स्ट्रॉबेरीच्या रोपांना पाण्याचा ताण मात्र सहन होत नसतो. रोपांची मरसुद्धा होऊ शकते. फळांचा आकार आणि गुणवत्तेवरसुद्धा अनिष्ट परिणाम होतो. स्ट्रॉबेरी पिकाला वारंवार पण हलक्या पद्धतीनं सिंचन दिलं गेलं पाहिजे. स्ट्रॉबेरी लागवड तसेच लागवडीतील सरींमध्ये मल्चिंग विशेष लाभकारक आहे. विविध कृषी संशोधन जे प्रयोग जे चालू आहे त्याच्यामध्ये असे सिद्ध झाले की मल्चिंगमुळे माती चांगला ओलावा टिकून राहतो. त्यानंतर तणांचे जे प्रमाण असतं ते सुद्धा कमी होतं. मशागतीचा खर्चसुद्धा कमी होतो. जमिनीतील किडींचा प्रादुर्भाव जो आहे तो सुद्धा कमी झालेला दिसून येतो. फळांची सडही कमी होते. सुक्या गवताने जर फळं झाकली गेली तरीसुद्धा पक्व फळांचे पक्ष्यांद्वारे जे नुकसान होत असतं ते सुद्धा कमी होत असतं. त्यानंतर आपण हे आता बघत आहोत की ह्याच्यामध्ये तुम्हाला मल्चिंगवर कशी लागवड केली आहे ही ह्याच्यामध्ये दिसत आहे. फुलधारणा झाल्यानंतर 4 दिवसांनी जिब्रॅलिक ॲसिड या संप्रेरकाची जर फवारणी आपण केली तर ती सुद्धा फायदेशीर दिसून आलेली आहे. कारण यामुळे फळधारणेत वाढ होत असते. स्ट्रॉबेरीचे पहिल्या वर्षापासूनच उत्पादन मिळायला सुरू होते. थंड हवामानाच्या प्रदेशात 3 वर्षांपर्यंत उत्पादन घेता येते परंतु अधिक उत्पादन मात्र 2 वर्षांपर्यंत चांगले मिळू शकते. स्ट्रॉबेरी जे हे पीक आहे ह्या पिकाला काही कीटक किंवा काही रोग नुकसान करतात. यामध्ये व्हाईट ग्रब, कटवर्म तसेच केसाळ अळी, सूत्रकृमी म्हणजे ह्या ज्या किडी आहेत ह्यासुद्धा ज्याला आपण सूत्रकृमी म्हणजे नेमॅटोड्स ह्या काही ज्या किडी आहेत ह्या प्रमुख आहेत. तसेच काही जे रोग आहेत ह्यामध्ये पानांवर ठिपके असतील किंवा ग्रे मोल्डसारखे काही रोग आहेत हे सुद्धा पिकाला खूप नुकसान पोहोचत असतात. यामध्ये एकात्मिक कीड रोग नियंत्रण उपाय आपण योजले पाहिजेत. किडीचा प्रादुर्भाव जर जास्त असल्यास शिफारशी केलेली आहे कीटकनाशक किंवा ह्याच्या संदर्भात त्यानुसारच आपण डायमिथॉइड, डिमेटॉन, फोरेट यासारख्या कीटकनाशकांचा वापर करायला हवा. फळांवरील ग्रे मोल्ड रोग तसेच पानांवरील ठिपके या रोगांच्या नियंत्रणासाठी डायथायोकार्बामेटवर आधारित जी बुरशीनाशकं बाजारात उपलब्ध आहेत त्याचा शिफारसीनुसार वापर करायला पाहिजे. फळधारणा आणि काढणी अगोदर कुठल्याही कीटकनाशकांची फवारणी मात्र करू नये. जर आपत्कालीन परिस्थितीत फवारणी करावीच लागली तर विशेष सावधानी बाळगून करावीला पहावे. 3 वर्ष स्ट्रॉबेरीची शेती केल्यानंतर क्षेत्र कमीत कमी 1 वर्ष पडीक ठेवावे किंवा गहू, मोहरी, डाळवर्गीय या पिकांची लागवड करावी. यामुळे सूत्रकृमी आणि अन्य रोगांची जी तीव्रता आहे ही कमी होत असते. स्ट्रॉबेरीमध्ये अल्बिनिझम नावाची एक प्रकार असतो. ही एक विकृती आहे. थोडक्यात म्हणजे ही फळांची रंगहीनता जी असते याला अल्बिनिझम असं म्हटलं जातं. ही विकृती किंवा हा जो प्रकार आहे हा पर्यावरणीय जो बदल आहे तसेच अन्न घटक द्रव्यांची जी कमतरता आहे यामुळे दिसून येतो. त्यामुळे या गोष्टीकडे मात्र विशेष लक्ष देणं गरजेचं असतं.
स्ट्रॉबेरीची जी फळे आहेत ही पक्व होण्याच्या वेळी त्याचा जो हिरवा रंग असतो हा लाल रंगात बदलण्यास सुरुवात होते. फळांचा अर्ध्यापेक्षा अधिक भाग लाल रंगाचा झाला की काढण्यास सुरुवात करावी. स्ट्रॉबेरीची जी फळं आहेत त्याची जर साल तुम्ही जर बघितली तर थोडीशी नाजूक असते, त्यामुळे काढणी जी आहे ती काळजीपूर्वक करावी. रोग आणि क्षतिग्रस्त जी फळे असतात ती वेगळी करावीत. फळे काढणीनंतर त्वरित 2 तासाकरता जर शीतकरण जी प्रक्रिया आहे ती जर आपण केली तर फळांची साठवणूक क्षमता आहे ती निश्चितपणे वाढत असते. शेतकरी बंधूंनो, या पिकाच्या अभ्यासपूर्ण लागवडीकडे आपण जर लक्ष दिलं तर कृषी उत्पन्न दुप्पट म्हणजे डबल करण्याची जी ताकद आहे ती या पिकामध्ये निश्चितपणे आहे. आपण या पिकाचा जरूर विचार करावा. धन्यवाद. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड को सोशल मीडिया पर फॉलो करने के लिए कृपया फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम एवं ट्विटर पर जाएं, जिसका लिंक दिया जा रहा है.